आज तुमचं शिकण्याची पुन्हा एकदा नवीन सुरुवात होती, तर ती छानच व्हायला हवी ना, म्हणून मी तुम्हाला छान पेन गिफ्ट करणार. कशाला? ते नंतर ना बघू की शिकल्यावर. शिकण्यासाठीच तुम्हाला मी ते गिफ्ट करणार. थांबा एक मिनिट, आलेच. माझ्या डोसक्यात ना अजून विचार काय जात नाही. जीव लय घाबरे घुबरे झाले हो. ते शाळेचं जाऊ द्या, चला. अजिबात नाही. अहो पाहिजे तर तुमच्या पाया पडतो. ते कदमांच्या वस्तीवर ते दाजीचं बी असंच झालत. ते देवऋषीनं सांगितलं होतं पाण्यापासून लांब राहा म्हणून, पण ऐकलं नाही. नदीवर गेला मोटर दुरुस्ती करायला आणि त्याच. मला शिकणं नसेल तरी चालेल, मला तुम्ही पाहिजे. मग माझ्यासाठीच शिकायचंय हे आधी मनात ठेवा, म्हणजे मला काही होणार नाही. आणि आता असल्या गोष्टींवर विश्वास ठेवणं बंद करा. खरंच गरज आहे का समजायची? हो आहे. आता तुम्ही ते गुपचूप थांबा बरं, हलायचं नाही आणि बोलायचंही नाही, आणि पळून तर अजिबात जायचं नाही. हाताची घडी आणि तोंडावर बोट. अरे वा, छान आहे माझा आज्ञाधारक विद्यार्थी. आलेच मी. तुम्हाला म्हणलं होतं का नाही, हे काहीतरी वेगळंच आहे. ते शाळेचं जाऊ दे, आपण घरी जाऊ. चला. अजिबात नाही. उगा आठवादीपणा करू नका आणि चिडचिड तर अजिबात नाही. अहो तिसऱ्यांदा इशारा मिळाला आपल्याला. माझं शिकणं वाईट आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी बी. चला. आता बासा, सारखं सारखं काय तेच बोलताय? अहो रस्ता क्रॉस करताना दोन्ही बाजूला बघून रस्ता क्रॉस करायचा असतो, हा साधा नियम मी नाही पाळला म्हणून झालं असं. चूक माझी आहे, या तुमच्या शिकण्याचा काय संबंध आहे? या अधिक कधी अशा चुका झालत्या का? मग आताच का व्हावं? हो असं शकून अपशकून असं काही नसतं. कसं समजवू आता मी? तुम्ही शिकलाय म्हणून तुमचा विश्वास नाही, पण माझा आहे. विश्वासाचाच प्रश्न असेल तर मला सांगा, बायका वटपौर्णिमेला वडाची पूजा का करतात? नवऱ्याच्या ख्याली खुशालीसाठी. बरोबर, मीही तुमच्या ख्याली खुशालीसाठी पूजा केली. मग मला सांगा, माझं काही बरं वाईट झालं तर तुम्ही खुश राहणार आहात का? नाही. मग झालं तर आता तुम्ही माझ्या पूजेवर विश्वास ठेवा, मला काही होणार नाही. पण आता तुमचा पूजेवरही विश्वास नाहीये का? नाही आहे. मग झालं तर आता इथे गप्पा उभे राहा, काही बोलू नका, मी जाऊन येते. रस्ता क्रॉस करताना आधी उजवीकडे आणि मग डावीकडे बघायचं. रस्ता रिकामा असेल तरच क्रॉस करायचा. गाडीला जाऊ दे. आता रस्ता रिकामा आहे. देवा काय चाललंय हे? समोर घडते त्यावर विश्वास ठेवायचा का अंजलीबाईंच्या बोलण्यावर? अपशकून कुठला आणि योगायोग कुठला काय कळनच झालंय. आती शेडी, आता गाडी, हे शिकणं काय जमणार नाही आपल्याला. नकच ते. चला आता, नाही तर उशीर होईल. भुसके सर काय करतोय? जा तिकडे भुसके सर म्हणून. अरे शाळेला उशीर झालाय, सोडके आम्हाला.
अरे पण आता एवढे सगळे जण एका बाईकवर कसे बसणार? 100 वेळा गेलोय आम्ही. वहिनी तुम्ही यायच्या आधी रानदाची गाडी म्हणजे वडापच होत बघ आमचं. अरे हो पण आता मी आहे ना, मग कसं बसणार? अजिबात नाही, उगं पडलं पडलं तर. अरे असं कसं पडल, 100 वेळा गेले आपण. तेव्हाची गोष्ट वेगळी होती, आता तसं नाही. भीती वाटायला काय तुला? वहिनी तुम्ही यायच्या आधी रानदाच्या मनात जरा बी भीती नव्हती बघा. बरं ठीक आहे, आपण ना एक काम करूया, तुम्ही सगळ्यांनी आपापल्या मनातली भीती सांगायची आणि ती भीती कशी घालवली तेही सांगायचं. सांगा बघू. वहिनी मी लहानपणी बारका होतो का नाही, तो मला आमच्या आजाची लेब्या वाटायची, मोठ्या मोठ्या दाड्या, मिश्या आणि डॉलबिगत आवाज. मी काय केलं माहितीये काय, त्यांची दाडी अशी ओढली आणि त्यांनी लय मोठ्या नासा लागलं, तेव्हापासून माझी भीती मोडली बघा. म्हणजे जोवर आपण आपल्या मनातल्या भीतीला सामोरं जात नाही तोवर भीती जात नाही, हो ना? हा एकदम बरोबर, तुम्हाला 10 पैकी 10 मार्क. थँक्यू हा सर. चला आता पुढे कोण? मी सांगतो. मी आधी लहान होतो की नाही, तेव्हा मला अंधाराचं लेब्या वाटायचं आणि आईने एकदा मला अंधारातच कोंडून घातलं. तेव्हापासून माझं अंधाराचं बॅच मोडलं बघा. आता मी कोणाला तरी कोंडून ठेवणार आहे. ते नंतर सांगते, आता अजून कोण? वहिनी मला आधी पवायची लेब्या वाटायची आणि मला वाटायचं मी बुडणार आणि मरणार बघा. जेव्हा नाकात तोंडात पाणी जाऊन 4 वेळा गटांगळ्या खाल्ल्या तेव्हा माझी भ्या मोडली बघा आणि तेव्हा मी पवायला पण शिकलो. म्हणजे काय, सुरुवातीला आपल्याला उगाच असं वाटत असत की काहीतरी वाईट होणार, हो ना? वय मला पाण्याचं लेब्या वाटत होत आधी, मग मी पाण्यासंगच दोस्ती करून घेतली आणि माझं काम बी खल्लास झालं बघा. बघा ही लहान लहान मुलं सुद्धा त्यांच्या भीतीला किती छान सामोरी जात आणि तुम्ही रानदाला कशाची भ्या वाटायचं? शाळेच. हा रानदा तू घाबरू नकोस, पहिल्या पहिल्यांदा लेब्या वाटत्या, नंतर ना आपोआप भीती मोडत्या बघ. वय तू शिकायला काय बी आयगी करू नकोस, काय अडकलं तर आम्हाला सांग. बजरंग बलीचा बघतायस ना तू, मग कशाला भ्यायलाय? तुम्हा पोरांना नाही कळायचं ते. असं कसं करणार नाही, शाळा आम्ही शिकतो काय, तू तुझ्यापेक्षा जास्त कळत बघ आम्हाला. वहिनी रानदाला खरंच रट्ट मारत शाळेला घेऊन जायला पाहिजे बघा. नाही त्याची काहीच गरज नाही, त्यांच्या मनातली भीती ते स्वतःहून घालवणार आहेत आणि स्वतःहून शाळेला येणार, हो ना? अबर ठीक आहे, आम्ही आता पुढे होतो, तुम्ही पटापट या मागून आणि रस्त्यातून हळू चाला. चला ना, चला. चल रे, उगत. काय करायचं, स्वतःहून भ्या घालवायला सांगेल, एवढं सोपं आहे हे. समजा यांचं ऐकून भ्या घालवलं आणि काय वाईट वंगल झालं तर? राणा कर काय तर गड्या, नाहीतर थोड्या यात हातात बाराकडे येईल तुझ्या. जे करायचं ते आत्ताच ठरव, एकदा का शाळेकडे पोचलास की संपलं समजा. काय झालं, गाडी का थांबवली? अहो सांगता ना, गाडी का थांबवली? माझी शाळा इथवर आहे, इथनं पुढे तुम्ही शाळेत जावा, ते शाळेच्या वाटेला बी मला जायचं. आता मात्र हद्द झाली, अहो इतकं समजावून कसं समजत नाहीये तुम्हाला. हे बघा उगा तुम्ही चिडू नका, तुम्हाला काय झालेलं बघणार नाही मला.
अहो पण तुमच्यामुळे मला काही होईल असं का वाटतंय तुम्हाला? आईचं कसं झालं? तसंच काय झालं म्हणजे? तुम्ही उगा खळ खाऊ नका, तुम्ही शाळेत जावा. ठीक आहे मग. आओ. आता चिडचिड करू नका आणि घर सोडून भी जाऊ नका. अहो चिडचिड करून घर सोडून काही फायदा आहे का? तुम्हाला शिकायचंच नाहीये म्हणल्यावर मी हे सगळं करून काय उपयोग? फक्त तुम्ही हे करताय त्यामुळे मला वाईट वाटत. वाईट वंगळ होण्यापेक्षा हे वाईट परवडेल मला. मला खरंच राग नाही आलाय ना. तुमची इच्छाच नाहीये म्हणल्यावर आता काय करणार? आणि मला तुमच्या इच्छेविरुद्ध काही करायचं नाही. येते मी. आता शिकायचा इच्छा बंद ना? पूर्णपणे बंद. जेव्हा तुम्हाला शिकायची इच्छा होईल, जेव्हा तुमच्या मनातली भीती जाईल, तेव्हा मला सांगा, मी शिकवेन. अरे नीट खेळा की रे. अरे लागलाच तर म्हणजे त्याला घरला जावा. असं रस्त्यात क्रिकेट नाही खेळायचं. आणि अरे तुला काय अक्कल बिक्कल? लहानपणाबरोबर खेळतोयस वय, चल घरला जा. ए चला रे. तुम्ही शिकायचं नाही असं ठरवलं आणि मीही ते मान्य करून शाळेत जायला निघाले होते. तरीही माझ्यावर जे संकट यायचं ते थांबलं नाही. शाळा, शिक्षण हा विषय जरी बंद झाला ना तरी जे संकट यायचं ते आलंच आणि तुम्ही ते थांबवलं. या सगळ्यावरून काही लक्षात येत आहे का तुमच्या? अहो ज्या सगळ्या गोष्टी होत आहेत त्यांचा आणि तुमच्या शिक्षणाचा काहीही संबंध नाही. तुम्ही जरी शिकायचं नाही असं ठरवलं ना तरी माझ्यावर जी संकट येणार आहेत ती येणारच आहे. मला असं वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा विचार करा आणि शिकायला तयार व्हा. प्लीज मी सांगते म्हणून तरी तयार व्हा. मी काय विचारते? हो का नाही तेवढं तरी सांगा. आणि आता होच म्हण. खरंच काय होणार नाही ना? पुन्हा तेच. आता तर मी तुमची खात्रीच करून देते. आत्ताच आपण तुमच्या शिक्षणाचा श्री गणेशा करूया. चला. माझ्यावर वीज कोसळेल का? आता तर आपण बघूच यात काय होतंय. चला या म्हणते ना. थांबाई. श्री ग ने सा. बघा काही झालं नाही. आता तरी बसला विश्वास? तुमच्या शिक्षणामुळे मला काही होणार नाही. मला बी आता तसंच वाटतंय. तसंच आहे.
काय मग शिकायला तयार आहे का माझा विद्यार्थी? ते तुम्हीच ठरवा. मी अगदी मनापासून शिकेन. मग मी भी मनापासून शिकणार आहे. आता तुम्ही बघाच लिवायला वाचायला कसा तरबेज होत होती. तुम्हाला दावतच येऊ रानाचा बांध. चालतंय ना? व चालतंय की. राणा तू येते इकडे. राणा अरे येते किती हो. अरे येते म्हणलं देव हे की तू. काय चाललंय रे तुझं? गुरपाट. काय कसला गुरपाट? अरे येड्या गुरपाट नाही, गुरपाट म्हणजे अभ्यास. घरी जाऊन करायचा असतोय ना वो. अरे मग घरात करायचं इथे काय करत बसलायस? अरे येड्या गुरपाट म्हणजे काय माहित आहे? शाळेची वेळ सोडून कुठे बी केलेल्या अभ्यासाला गुरपाट म्हणतात. अरे मग असा कुठे बी अभ्यास करून कसं चालेल? घरात करायचा आहे तर घरात नीट बसून कर की अभ्यास. तिथे कशाला आलायस? मी शिकायलोय तर तुझ्या का पोटात दुखायलाय रे? वा रे वा. तिथन मग शाळेचं नाव काढलं की अंगावर काटा मारत की तुझ्या. आणि अजून चांगला बॅरिस्टर असल्यामुळे बोलायलायस की. शाळेचं भ्या मोडलं वय रे. एवढी कशी सुधारणा झाली म्हणायची? बायक सुधारणारी मिळाली मला. अंजली बाई लई भारी आहे, लई भारी समजावून सांगते. तिथन माग वहिनी संग नुसतं भांडायचा आणि आता वहिनी जगात भारी म्हण. हाय तच त्या अजबच आहे म्हणायचं. वय मला बी तसंच वाटायला आजकाल. मतलब बरकत तुला माहित आहे ना वं अंजलीबाईंनी माझ्यासाठी काय काय केले. ते शेता बितात माझ्या संगत फिरल्या. ते रातचं ब्याह असून बी माझ्यासाठी ते आल्या. अरे एवढे मोठमोठ्या नोकरदार वर्गांची स्थळं आली होती त्यांच्यासाठी. पण त्यांना सोडून त्यांनी माझ्यासारख्या आडण्याच्या गळ्यात माळ घातली. तुझ्यासारख्या आडण्याला सुधुरा लागल्यात म्हणजे करोडच एक आहेत त्या. आखिर बहीण किसकी हो. त्या आल्यापासून माझं नशीब पलटायला लागले बघ. चांगलाय चांगलाय. बर आता उग पाण्यात बसू नकोस. चल नीट अभ्यासात ध्यान दे. हा काय बघायलाय? अरे तू शिकताना कसा दिसतीस? ओ देख राव. अरे तू कर की तुझी काम. अरे असं कोण बघत असेल तर माझा अभ्यास होत नाही. त्याचा काय संबंध रे? तू आता बाते मत कर, नीट अभ्यासात ध्यान दे. हा तुला म्हणलं होतो का नाही माझ्याकडे बघत बसू नका म्हणून? आता तटला का नाही शब्द? कसा लिहायचा आता? काय शब्द आहे छान. अरे मग तुला जे येते तो लिह की त्याच्या बदली. अरे असं नाही लिहता येणार, जेच शब्द लिहावा लागणार. हे बघ अंजली बाईंसाठी अजून एक ओळ लिहायलोय मी. काय शब्द आहे? तुला काय करायचंय? तुला कुठे लिहता येते? ज्यासने लिहाय वाचा येते त्यासनी विचार. मला काय हे बरकत वहिनीसने चांगलं लिहायला वाचले येते त्यासनीच विचार तू. अरे राणा एवढी बी काय चलते? इथंच बस कॅनी येते का बघ की. अरे लय येळ झाला बघायला मी, पण काय जमाना झाले त्यासनीच विचारतो मी. अरे पण अरे राणा अरे ऐकी राणा.
पालटले सुधराय भी लागलाय पर या वहिनीचं काहीतरी केलं पाहिजे। आली पिली टोस्क्याला ताप